मग ते परत येते वरती नेऊन लावू का होते त्यांना. हे बघा इथे बघा खयच इथे काय हैसून जावा यांच्या बुतूरसून बागेत ना नाही येत रे. कसे येते सरळ वर नेऊन लावायच्या इथे रवतात म्हणून ते येतात पुन्हा पुन्हा. हैसून दगड मारून नाही त्यांका ते गप लपान राहतात गपचू. हे बघा ते बुतुरत चला तर आता आपण जाऊया पूनमकडे. वांडर काय रोजचाच आता हे वांढऱ्यांचं काम. हर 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 यांका तर जोराची लो वांढरांका. हर खाली नाही गेले हो खाली नाही गेले हळच ते वरती हो खाली असतो लो जो बघा एक खाली या खाली. हे बघा कसे उडी मारतात. आनंदाचे डोही आनंद तरंग. तुझ्या शूटिंग मध्ये आता आपण येऊ. चला तर बघूया आता पूनम काय करता. सकाळी गडबड असता तिची भरपूर आधी. नंदन शाळेत जाऊचो असता ना. अरे बघूचा तेव्हा भाकरेच भाजीत असता होय ना. भाकरे बाजूचं काम चालू आहे. नंदन काय शाळेत जाऊचो नाही सुट्टी हा. पुष्पा काय गेला मग. अरे या बघा खय गो गेल्लो गो पुष्पा ते तो वाज मूड ऑफ सकाळी धूप गेला. आज भाकरे बरोबर काय मग आणि झुणका भाकरा ए मग कसं करतात झुणको तर दाखवूया. दाखव जरा यांका पण बघून दे. बरं पुष्पाचा आपला बरा हो. पुष्पा पळाला पुष्पाचा मूड नाही आज. बघा त्याका भूक लागली आहे. त्याका दी भाकरी आणि भाजी. थांब तू जरा उच्चा नाही तुका मारीन धरून काय. तर यांच्याकडे स्पेशल झुणका भाकरा म्हणजे आता भाकरी आहेच खाऊन जाऊ गऊया. आयडिया माझी भारी आहे. मी घराकडे खातोय पण वेगळा काहीतरी असला की यांच्याकडे येऊन खायची. मग बाकी काय म्हणतो. बाकी काय ठीक चाललंय आता तुझ्या कृपेने. मग लोक तुका आता ओळखाक लागली. एका एकदा आम्ही रेसिपी दाखवू सांगणार. सांगा जरा कमेंट करा एका त्याच्यासाठी काहीतरी बनवून दाखव. या भारी भारी बनवता पुणग्यापेक्षा. हा पण तर असा सांगतात डायरेक्ट होय ना गो. तुझं काय म्हणणं. बघा तव्यावरची गरम गरम भाकरी आणि पिठला झाले बाजून. चला तर पटापटा पिठला बनव. मशीन आणलंय
नासतंय काय गे मशीन नासली तरी चालत. तुका काय सांगा. त्याचा बुवा बनायचा होता पण पेटीच मिळत नाही त्या ह्याची स्वराची पेटी गावत नाही आमका. अर्ध्यावरना पेटी या ठेवून येईल आता घरात. खायचा गाणं म्हटलं नाही लगो पाटी खायचं तर या खायचं तरी या गाणं म्हणत होता आणि घरात पळाला. पेटी शिकाक गेला. खायचा तर गाणं लवकर सांग. अरे थांब रे सांगतोय. हो या पेटी शिकाक गेला एकदा आणि गाणं याक म्हटल्याने दुसऱ्या दिवशी पासून भांगला याचा बंद. पेटी स्वराची भेटा ना आता नाही सांगतो काय कळ जाओ. चला तर भाकरी झुणकोने भाकर खाऊन झालेली आहे. तर आता आपल्या पुढच्या कामाचा बघूया काय कसा काय. आता पप्पा इलेले पप्पा बडबडनाच गेले. आता घराकडे लेक्चर हा मोठा. धार आहे नाना इले की कॉम्प्रेसर आणले हैता काय करतो. हैता काय करतो डाळ ती माशावाली नेली मग काय भाकरी खाऊची नाही बडबडत होते तुका कसे जागा डम बिम नेवतो ना पाणी तो नेऊचो भाकरी मी कालाय पुण्याकडे. तर येऊ बघा पाठीवरचा पंपा. तर इथे का वायर असता आणि गन असता ही ती मी गन काढून टाकलाय त्याच्यावरची आणि हा एक वॉशर टाकून एक ह्या मिळता हे बघा. ह्यात एका खंय मिळत तुमका पंपा वगैरेच्या दुकानात गेलात तर तुमका मिळू शकता त्याच्याकडे. तर ता घेऊन इथे क्लिप जोडून फिट करायचा आणि ही मोठी वायर जोडलाय 20 मीटर आणि ही आता मग गन वगैरे जोडून मग मी आता सहज घेवड्यावर चढून मारू शकते. तर हे बघा काय जेवण झाला. माशावाली निघलीच नाही ना मग. हे बबले आणलं की दी किती रुपये. बबल्यान खळा केलं ना. किती रुपये त्याच्यामुळे राहुलला आता उद्याक नको ना तुका उद्या मारतले सकाळी दुपारी. हा 14 रुपये ना. तर व्हायला आता आणल्यान बबल्यान त्यामुळे उद्या आता मारूचं औषध काजींवर पर्यंत घेवड्यावर मारून घ्यायचं.
तर हे बघा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे बघा कॉम्प्रेसर इतकं येत नाही का ते पण त्यातल्या त्यात येतं आणखी. म्हणजे छोटी कलमा काजू वगैरे असतील त्याच्यावर मारू मस्त. हा बघा म्हणजे तुमका पाठीवर पंप लावून घेऊन चढायची गरज नाही. डायरेक्ट असा मारू शकतात लांब वायर घेऊन. म्हणजे छोटी काजी कलमा वगैरे असते त्यांच्यावर मारू पद्धतशीर आहे. बघा छोटी गन जोडलेली आहे. चटणी करूची होती चुकटाची चिकला करणार सकाळी एका भाकरी होईत ना म्हणून काय केलंय ना. सकाळी मी करणार नसे तू सांगला असतोस ना मी भाकरी खातोय थोय मला सांगेन थांब थांब मग काय बोलू. मासेवाली ना दिली ना त्यामुळे सुकाट भाजीचा लागला. सुकाट आणि पिठी पुण्यान सकाळी पिठलाली भाकरी घेतल्या. सुकाट का फणस बघ दोन पुण्याडे आहेत. पूस भाजी ते कशा लगेच करू काय आंबे वया तुमचं तांबे काय आता बघा तिकडे घासलेलो जवान बघताय कोणाने माजूर बघ कसा आणि माझ्या सुकाट नको बस ह्या खाता बघ कसा सुट्टाटी येते नाही. एक दिवस घरात नसले ना ते दारार येऊन जाणार दारार वाट बघणार नाही. चला तर मस्तपैकी जेवण झालेला आणि आता वाईट जरा झोपायचा. नंतर मग बघूया काय कामात. डोळे वाईट लगत जेवण अंगार इलेला. आणि बघा एक बांधण ठेवते बघा येऊ मस्ती करते जाम. मस्ती करते. मित्रांनो जेवण बिवून झोपाक तर काय मिळालंच नाही कारण वांडर जाम पिडतात. घराकडे विल्ले आज गेवड्यावर त्यामुळे झोपाक वगैरे काय मिळतच नाही. तर आता जाऊया आपण आग्र्यात जाऊचा. काजींवर पाणी मारूचा होता फवारणी करूची होती ती काय आज
ह्याच्यात ऑइल नव्हता, पेट्रोलमध्ये मिक्स करू, त्यामुळे राहुला. तर आता उद्यावर गेला काम. तर आता बघूया. हाय योय ही आधीच पुष्पा मी येऊच्या आधीच असा सावध असता. गवांडर पिठक झाले ना वाईट जरा. हा इथे होते ते खय खाली होते. नेऊन लावलंय त्यांका सगळ्यांका वरती. तुमच्या कलमात नाही तिकडे पहिला डी लावलंय नेऊन. मग तू काय करतो? झालीच नाहीत अजून. बघून घ्या. क्या कर रही है तू मम्मी? खाना खाया? खा जेवलंच काय? पटकी रे म्हणजे. हा ह्या काय करतो तू? मिरिया साफ करताय बघा. पायान मळलेली ना. अरे ह्या बघा झोपान उठलं की रे बाबा मग खायला खाली जाऊच तर. खाली कसे दुकानात खाऊ घेऊन यायचा. खाऊ ग बायगी आहे ती सगळी ते तापट पिशियत घालू काय आणि मळू खोई ती एकत्र ती कळला. सुधरत नाही. झोपेर डोळ्याच्या झोप आई बघ. ती तकडची घेऊन जा दाखवतोय. हा आजीबाई सांगता तुम्ही ऐका. पिशवी घेऊन यायचं. मला किती खनीच्या तकडे वरती हकडे ह्याच्या नेऊन लावले हकडे. तू जर वांड आमच्या कलमात गेले तर तू तास तास तासणार मी. मग तुम्ही राखून राहा. आम्ही राखता. आता इला तकड. हो तुम्ही राखत नाही काय नाही. फुकटचे आपले मी नेऊन लावले तकडे. काय नाही यांच्या कलमात नेऊन लावायची. त्या कलम फुटतात तसा पाहिजेत घालणी दांड्यांचे जर. हो हा घाल घाल दांड. नाच तू थांब रे शूटिंग करू. वारीत नाचतोय. डान्स डान्स बघा. झोपेत ना आत्ताच उठलं. नंदन पुष्पा तुका कमेंट वाचलं तुझी. पुष्पावर एक रेसिपी बनव. पुष्पा रेसिपी बनवा म्हणून सांगले नाही बाबा. हा आमका सांगाचाच लागता बाबा. मॅडमनी सांगलेला ह्यो काय करता आणि काय नाही तर माका सांगा. तू नाचत कशाक पण. अरे नाचाता लागतात काय मळता मळूच लागतात इतका काय कळत नाही काय नाही. तर मित्रांनो आता आपण मी आग्र्यात इलोय आणि वाईस या वातर करूचो होतो तो कोपऱ्याचो एका वातर करूचो म्हणजे पत्तेरो घालून गवात बिवात घालून धगवायचो आणि मग नांगराचो आहे वाईस जरा. कलिंगडा बघूया. गेल्या वर्षी घातलेलं या 3 कोपऱ्या मागे दिसतात ते. तर या बघा गवात ओढून मांगऱ्यांना आत घालूचे आता. म्हणजे पावसात एक कारली वगैरे होती. चिबूड कारली होती. तर आता चिबूड सगळे वांटरानेच खाल्याने आमका खाऊकच नाही भेटले. तर आता आपण तो बघून घेऊया आधी पहिलो आणि नंतर मग आगला नांगरूचो. बघूया नांगरलं तर नांगरणार पण नांगरूचं लागतलो जवळ जरा जमीन ताड झाली. पण एका कोपऱ्यासाठी मला घराकडनं ट्रॅक्टर आणूचो लागणार एवढाच. तर चला वातर करूया. वातर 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 म्हणजे माहिती आहे वातर करतो आग बीग घालून.
फटके बसायला लागले. दिवसभरातला आधी या काम झाला. आता घराकडे बडबडत राहतली काय केलं सकाळपासून.